नमस्ते सर्वांना. ओळखला का मला कोण आहे मी? तर आता बघा किती वाजलेत, रात्रीचे 9 वाजलेत आणि आम्हाला आत्ता असं माहिती पडलं आहे की रत्नागिरीमध्ये एक ग्राउंड आहे. त्या ग्राउंडचं नाव आपल्याला माहिती पडेल. तिकडे आता एक मेळा भरलेला आहे. म्हणजे तिकडे आत्ता आम्हाला चान्स आहे की मीटअप ठेवायचा. बरोबर. आता मी सध्या तिकडे जातो आहे. ते ग्राउंड बघणार, लोकेशन बघणार आणि बघणार की उद्या आहे की नाही. जर उद्या असेल, कोणत्या टाईमला किती वाजता आपला मीटअप होणार आहे आणि फर्स्ट टाइम इन रत्नागिरी शुभांगीगिरीचं मीटअप होणार आहे. आणि जर होणार असेल तर लोकेशन काय, कुठे आपल्याला भेटायचं, तर सर्व मी तुम्हाला व्हिडिओ थ्रू दाखवेलच. तर आता आम्ही चाललो आहे मेला बघायला. दोनच मिनिटाचा वेळ या ठिकाणी घेतला जाणार आहे. क्लिप्स तुम्हाला थोडेसे दाखवले मी आतमध्ये मेळ्यामध्ये काय काय आहे ते नाही दाखवलं. आम्ही जाऊन आलो, येऊन आलो. आय गेस 20 to 25 किलोमीटर आमचे जाऊन येऊन झाले. तिकडे बघितल्या मेळ्यामध्ये खूप मोठी एरिया आहे. आतमध्ये एंट्री आमचे 10 रुपयाची एंट्री होती फीस ना, 10 रुपये पर पर्सन 10 रुपये होती. म्हणजे मी 10 रुपये, काजलने 10 रुपये भरलं. आणि मग आतमध्ये मग सोफे होते, मग कटलरी होतं, मग आपले ज्वेलरी सर्व काय काय वेगवेगळं होतं, कपडे. त्यानंतर तुम्ही पहिला गेला होतात कशासाठी ते सांगा. सांगितलं ना जाता जाता की उद्या आपल्याला खरोखर तिथे मेला भरलाय काय ते बघायला गेला होतात ना. हा, ते बघायला आम्ही गेलो होतो, लोकेशन बघायला आणि तिकडे मीटअप होऊ शकतं का हे आपल्याला बघायला मी तिकडे गेलो होतो. तर तुम्हाला गुड न्यूज आहे, येस उद्या मीटअप आहे. तर मीटअपची टायमिंग आणि मीटअपचा डेट मी परत सांगतो. मीटअपची आज डेट आहे 29, तर ऑब्व्हियसली उद्या मीटअप आहे. म्हणजे मीटअपची डेट आहे 30 ऑक्टोबर 2022 संडे. उद्या संडे आहे. आणि टायमिंग आम्ही सांगतोय की 5:30 वाजता, संध्याकाळी 5:30 वाजता मीटअप होणार आहे चंपक मैदानमध्ये. रत्नागिरी चंपक मैदानमध्ये मेळा भरलेला आहे. खूप मोठा ग्राउंड आहे. आणि आय गेस आमच्यासाठी तरी मम्मीला आणि पूर्ण रत्नागिरीमध्ये राहणाऱ्या माणसांना, आपल्या सर्व फॅमिली मेंबर्सला चंपक मैदान हे माहिती आहे. बरोबर, चंपक मैदान रत्नागिरी, लोकेशन फर्स्ट टाइम इन रत्नागिरी. आपला मीटअप होणार आहे. डेट आहे 30 ऑक्टोबर 2022. टायमिंग आहे संध्याकाळचे 5:30 वाजता. लोकेशन, टाइम, डेट, डे संडे आहे उद्या, म्हणून कसं माणसांना फ्री आहे आपण सर्व. आणि तिकडे मेळा पण खूप आहे. सर्वात आधी विकत घेण्याचे सर्व साहित्य आहे तिकडे. मग खाण्याचा खूप एक साईडला व्हेज आहे, एक साईडला नॉनव्हेज, एवढा मोठा आहे ना. आणि नंतर त्याच्यानंतर सर्व खेळायचे आयटम आहे. आणि ऑर्केस्ट्रा सुद्धा आहे. ऑर्केस्ट्रा आहे, संगीत म्हणजे तिकडे गीतकार आले होते, संगीत म्हणजे म्हणत होते, गाणे म्हणत होते, एकदम मस्त वाटलं. आणि तुम्हाला सांगायचंय की आम्ही कुठे असू हे बघायला आम्ही गेलो होतो ना. तर मी तुम्हाला आता एक फोटो दाखवतो जिकडे माईक घेऊन गाणं म्हणतात. स्टेज आहे तिकडे, ऑर्केस्ट्रा स्टेज आहे तिकडे. जवळपास आम्ही उभे राहू, आम्ही 3. तर तिकडे तुम्ही येऊन भेटू शकता आम्हाला. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की आम्ही कसं मोस्टली मुंबईला असतो, तर मुंबईमध्ये मीटअप तुम्ही लास्ट टाइम बघितलेच होते, किती क्राऊड आणि किती माणसं. आणि मुंबईमध्ये कसं मीटअप प्रत्येक ठिकाणी ना, म्हणजे प्रत्येक अंतरावर 10-5 किलोमीटर्सवर ठेवणं पॉसिबल होतं. पण रत्नागिरीमध्ये हा चान्स एकदाच येणार आणि परत असा महोत्सव जेव्हा असेल तेव्हाच चान्स. म्हणजे हा एकच चान्स आहे की आपण सर्व एकत्र भेटू शकतो. तुम्हीही आम्हाला भेटू शकता आणि आम्हालाही माहिती पडतील की रत्नागिरीमध्ये आपले किती सबस्क्रायबर्स आहेत, कारण खूप कमेंट्स येतात, ऑब्व्हियसली सर्वीकडून येतात. तर आपली इकडची माणसं कुठची आहेत आणि कोण कोण आहेत हे आपल्याला भेटता येईल. आपण सर्व एकत्र बोलू शकतो. आणि येस, सर्वांनी चांगले चांगले कपडे घालून या एकदम मस्त, कारण आपली शूटिंग होणार आहे. आणि आता रिसेंटली आपले 1 लाख पब्लिक आपल्याला दिवसाला बघतात. तर तुम्हालाही चान्स आहे, तुम्हीही आपल्या व्हिडिओमध्ये याल. आणि अजून तुम्हाला काय सांगायचं की आम्हाला नक्कीच आवडेल तुम्हाला भेटायला, तुमच्याशी बोलायला. फक्त एवढाच आहे की जास्त म्हणजे माणसं आलात ना की आपण आरामात भेटूया. की मम्मीकडे आणि काजलकडे असं म्हणजे सर्वांकडे ना असे जास्तच माणसं एकत्र नाही आली पाहिजे.
आपण आरामात सर्व यायचं उभं एकेकाने राहायचं भेटायचं. यायचं उभं राहायचं एकेकाने नाही करायची. हा गर्दी नाही करायची का तर आता माणसांना माहिती की आमच्या घरी एकदम जरा कंडिशन जरा कमी आहे तरी कसं आहे ह्याच्यामुळे कसं एक एनर्जी फील होते आणि चांगलं आणि वाटतं माझी खूप इच्छा आहे की मला सर्वांना भेटायचं आहे. हा आणि आम्हाला प्रत्यक्ष बघायचं की रत्नागिरीमधले किती सबस्क्रायबर्स आहेत आणि कोण कोण सबस्क्रायबर्स आहेत आपले आणि किती फॅमिली मेंबर्स आहेत. तर मुंबईला जेवढी आवड होती ना तेवढीच आवड आम्हाला आता रत्नागिरीमध्ये आहे की मीटअप करून आम्हाला तुमच्याशी सर्वांची भेटायचं आहे. अजून काय सांगायचं राहिलं डेट टाइम लोकेशन चंपक मैदान रत्नागिरी. उद्याची डेट आहे 30 ऑक्टोबर. डे आहे संडे. टायमिंग आहे संध्याकाळी 5:30 वाजता. हा मग तयारी करा उद्या यायची. हा आणि मी तुम्हाला जे सांगितलं ना तिकडे संगीत म्हणजे गाणं गातात तर ते त्यांचा प्रोग्राम ते 6:30 पासून सुरुवात होतो म्हणून आम्ही तुम्हाला 5:30 वाजता बोलवतो. डे टाइम असेल म्हणजे आपलं सण असेल ते आपल्याला सर्व कसं उजेडा सर्वांचे चेहरे आपण सर्वांना दिसू. रात्रीचं कसं शूटिंग पण होणार नाही आणि आपल्याला सर्व क्लिअर पण होणार नाही. नंतर 6:30-7 नंतर तिकडे कसं म्युझिक चालू होतं आणि आम्ही आता बघितलंय की खूप आवाज असतो. मग आपण काय बोलणार तेही आपल्याला दिसणार नाही म्हणजे ऐकू येणार नाही आणि आपण एक दुसऱ्यांना जास्त बघू पण नाही शकत आणि बोलू पण नाही शकत कम्फर्टेबल नसणार. म्हणून 5:30 वाजता तुम्ही नक्कीच या. 5:30 ते 6:30 पर्यंतच 1 तास आम्ही तिकडे थांबणार आहे. मग 6:30 नंतर मम्मीला आणि काजलला मी घरी घेऊन येणार आहे. ठीक आहे. तर अजून काय मिस झालं असेल तर आय गेस मी सर्व सांगितलेलं आहे. काय मिस झालंय नाही. फक्त चंपक मैदान सांगायचं. माहिती उलट आम्ही शोधत गेलो काजल आणि मी शोधत गेलो बाईकवरती. आम्ही मध्ये टाकून आम्ही शोधत मला पण कसं नावाने माहितीये मी गेलेली नाही. आम्ही त्या साल्वी स्टॉप वरून टर्न घ्यायच्या ऐवजी आम्ही त्या खाली गेलो मेंटल हॉस्पिटल पर्यंत खाली म्हणजे ते आपलं सिव्हिल हॉस्पिटल आहे ना तिकडे पर्यंत आम्ही खाली गेलो शोध म्हणजे आम्हाला वाटलं एवढा खाली आहे पण तेवढा नाही. तुम्हाला ऑब्व्हियसली आमच्यापेक्षा जास्त इकडचे लोकेशन तुम्हाला माहिती आहे. चंपक मैदान सर्वांना माहितीच आहे. तर आम्ही वेटिंगवर आहोत. उद्या कोण कोण येणार आहे ते आता जे रत्नागिरी मर्चंट आहेत त्यांना तर सर्वांना व्हिडिओ थ्रू दिसणारच आहे की कोण कोण येणार आहे. आणि मी रिक्वेस्ट करतो की सर्वांनी या एकदम टिपटॉप टापटीप या सर्वांनी आणि आपण सर्वांची नक्कीच भेटूया आणि सर्वांशी एकदम चांगलं बोलूया. आणि अजून काय तूच बोल. अजून म्हणजे असं वाटतं की काय मिस नाही झाला पाहिजे व्हिडिओमध्ये की परत कोणाला काय मिसगाईड. कारण उद्या बरोबर या वेळेवर या. 5:30 वाजता या. तुम्ही 5:15 वाजता आला तरी चालेल पण 5:30 ते 6:30 1 तास मी मम्मीला आणि काजलला घेऊन तिकडे थांबणार. 6:30 नंतर आम्ही तिकडे नाही थांबणार. मग आम्ही पटकन येणार कारण फिरायचं होतं ते काजलला फिरवलं. आज फिरून आली पण काजलला एकही गोष्ट खायला दिली नाही किंवा एकही गोष्ट घ्यायला आम्हाला जरा शॉपिंग पण करायचं मी करणार आहे उद्या. करणार का उद्या? शॉपिंग करणार ती उद्या. हां तर आपण उद्या नक्कीच भेटूया. मला खूप एक्साइटमेंट आहे की रत्नागिरीमध्ये आपले किती प्रेक्षक आहे आणि किती फॅमिली मेंबर्स आहे. आम्ही नक्की तुम्हाला भेटू. सध्यासाठी व्हिडिओसाठी लाईक करा व्हिडिओला शेअर करा. हा तरी व्हिडिओ नक्की शेअर करा कारण आता हा व्हिडिओ मी लेट नाईट टाकतो आहे. उद्यापर्यंत आपल्याला आता मोजकेच 12 तास राहिलेले आहेत. 12 तास का त्याच्यापेक्षा पण कमी राहणार. 12 तास आहे. सगळ्यांना शेअर करा आणि रत्नागिरीमध्ये जेवढे राहणारे आहेत ज्यांना तुम्हाला माहिती की जे येऊ शकतात आणि ज्यांना व्हिडिओमध्ये यायची आवड आहे तर मी त्यांना रिक्वेस्ट करतो तुम्ही प्रत्येकाच्या व्हॉट्सअपवरती हे शेअर करा आणि सर्वांनी आम्हाला भेटायला या आणि आपण सर्वांशी नक्कीच बोलूया. ठीक आहे. आणि फोटो सेशननी करूया तिकडे जमलं तर आपल्याला. तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओला शेअर करा व्हिडिओला कमेंट करा आणि तुम्हाला घंटी वाजवा आणि कमेंट पण करा तुम्ही येणार आहे की नाही ते आणि किती माणसं येणार आहे ना तेही आम्हाला सांगा. बाय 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 बाय.